रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विविध देशात आदरपूर्वक सन्मानित केलं जातं। जागतिक स्तरावर भारताचे स्थान भक्कम होत आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी 2024च्या निवडणुकीत विजय आपलाच असून गुलाल आम्हीच उधळणार असा ठाम विश्वास कुडाळ मालवण भाजप विधानसभा प्रमुख माजी खासदार निलेश राणे यांनी कोळम कातवड इथं बोलताना व्यक्त केला। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारला यशस्वीरित्या 9 वर्ष पूर्ण झाली। त्यानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देशभरात मोदी ॲट 9 उपक्रम राबवले जातात। या अभियानाअंतर्गत रविवारी रात्री मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघातील कोळम कातवड इथं माजी आमदार तथा कुडाळ मालवण विधानसभा प्रभारी निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता संवाद टिफिन बैठक पार पडली। बैठकीदरम्यान निलेश राणे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला। तालुक्यात सुरू असलेल्या मोदी ॲट 9 अभियानाचा आढावा घेत मार्गदर्शन केलं। गेले महिनाभर कुडाळ मालवण मतदारसंघात मोदी ॲट 9 अभियानाअंतर्गत घर घर संपर्क अभियान राबवलं जात आहे, त्याचाही आढावा निलेश राणेंनी घेतलाय। पदाधिकारी कार्यकर्ते आपण सर्वजण चांगले काम करत आहात असं सांगत सर्वांचं कौतुकही केलंय। की आता एक दिवसही आपला पक्ष आपल्याला थांबायला देणार नाही। आम्ही रोज रविवार असू दे, गटारी असू दे, काही असू दे, आपलं काम भारतीय जनता पक्षाने जे दिलंय ते आम्ही आता न सुट्टी घेता, आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे म्हणजे ते झाले अध्यक्ष म्हणून सांगत नाही, ती व्यक्ती 18 तास काम करते, घरदार सोडून आहे। हे सगळे जे बॉस लोक आहेत ना आपले, ते 18-18, 20-20 तास काम करते। आपल्याला तुमचा एवढा वेळ नको, पण दिवसातून काही तास आपण पक्षाला देणं भागच आहे, दिलं पाहिजे। नाहीतर मग आपण नेते काम करतात 18 तास, आपण 2 तास 4 तास जर देऊ शकलो नाही तर मग ह्या सगळ्या उपक्रमांचाही काय फायदा नाही। पक्ष चौफेर पसरला पाहिजे, सगळीकडे दिसला पाहिजे। या सगळ्या विषयामध्ये आपली सीट आणि आजचं राजकारण हे बाजूला ठेवून आपल्याला आपल्या सीटवर जोर लावायचा, लक्षात ठेव। वरती मरू दे, काय जे होईल ते अजित पवारचं वगैरे आपल्याला काय घेणं देणं नाही, पण आपल्याला आपली सीट 1 नंबर करायची। आज पण मला प्रभाकर सावंत आकडेवारी दाखवत होते, प्रत्येक उपक्रमात चिंदरकर साहेब आपण ह्या मतदारसंघात 1 क्रमांकावर आहे। फक्त मला वाटतं खारघर सोडलं, खारघर प्रशांत ठाकूरांचं सोडलं, कारण का तिथे शहर आहे म्हणून तिथे बूथ जास्त आहे, तिथे संख्या जास्त। एक तिकडचे 1400 सोडले तर 2nd क्रमांकावर आपण आहोत, म्हणून आपण कुठेच मागे राहिलो नाही। सगळीकडे आपण 1 किंवा 2 नंबरवरच राहिलो। आता मागे पडू नका, वरचं राजकारण जे काय व्हायचं ते होऊ जाऊ दे। आपण मोदी साहेबांकडे बघून कामाला लागायचं। जसं शिवसेना कशी, बाळासाहेब उद्धव वगैरे ते बघत सुद्धा नाही, ते ओळखत सुद्धा नाही। तुम्ही बाजूच्या रत्नागिरीत जा, कोण उद्धव कोण आदित्य माहीत नाही, बाळासाहेब। तसं आपल्याला मोदी साहेबांकडे आणि आपल्या नेत्या मंडळींनी जी काही कामं केली त्याच्या आधारावर, राणेसाहेब केंद्रात आहेत, चव्हाणसाहेब पालकमंत्री आहेत, त्या लोकांच्या आधारावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे। आणि नुसती लढवायची नाही तर जिंकायची आहे। 2024ला गुलाला आपलाच असला पाहिजे, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।